रोज चिमणीला मुठभर तांदूळ टाकीत जा. मी तुम्हाला, ती माझ्या आईसारखे कोणी बहिणीसारखे दिसत आहेत, तुमची शपथ घेऊन सांगतो, माझ्याकडे रोज 2-250 चिमण्या येतात. खरं सांगतो, हनुमंतराय समोर ती माझ्या आई बहिणी सारखे आहेत, रोज 2-250 चिमणे माझ्याकडे येतात रोज. हा, आणि आमच्या गावातल्या लोकांना मी सांगून ठेवले, रेशनचे तांदूळ आले का मला देत जा, ती बाहेर इकायपेक्षा मला इका, काय तुमचे पैसे असेल ते घ्या. रोज चिमणीला तांदूळ टाकतो महाराज. 2015 मध्ये अरुणराव माझा ऍक्सिडेंट झाला, 3 पलट्या गाडीनं मारल्या होत्या, पण माझ्या केसाला सुद्धा धक्का नाही. हा त्या चिमण्यांचा आशीर्वाद, मुक्या पशु पक्ष्यांचा आशीर्वाद लई मोठा असतो महाराज. त्याच्यामुळे रोज तांदूळ टाके त्या चिमण्यांना, रोज. तो अपघात झाला ना, तो 15 दिवस मी घराच्या बाहेर नव्हतो. त्या चिमण्या त्या खिडकीजवळ भल्याभल्याने चिवचिव करायच्या. अरे आमचा मालक हाय का गेला, आहे का नाही, त्यांना कळतं. हे तुम्हाला मी का सांगतोय, जबाबदारी परमेश्वराने आपल्यावर दिलेली आहे. पक्ष्यांची कीव करणारे आपण कोण?